Hey student, this is Pooja here. So in today's lecture we are going to see our next important point of this chapter, that is size and growth rate of a population in India. Okay, so in last lecture we have completed the part that was related to demographical transition, okay, where you have studied three different stages of that era. So now we got an idea about the death and birth rate. Okay, now see the rate of that birth and डेथ रेट. ओके, सो या चॅप्टरमध्ये किंवा या टॉपिकमध्ये आपण पाहणार आहोत की कशा पद्धतीचा रेट आहे या सगळ्या चेंजेसचा. ओके, म्हणजे की याच पॉईंटला आपण इन डिटेलमध्ये या ठिकाणी स्टडी करणार आहोत. लेट सी नाउ आफ्टर स्टडिंग ऑल दिस थिंग्स वी गॉट एन आयडिया अबाउट द actual death and birth rate in India. So as we all know, India possesses 2.4% of a total land area of the world. ओके, सगळ्यांना माहिती आहे आपल्याला की आपण पूर्ण जेवढा वर्ल्डचा लँड एरिया आहे ज्या ठिकाणी की लोक अस्तित्व त्यांचं असू शकतं, राहू शकतात, याच्या 2.4% हा आपला देश पजेस करतो. तर एवढा कमी एरिया आपण पजेस करत असताना सुद्धा जेवढा पॉप्युलेशन पूर्ण जगाचा आहे त्याच्या 17% पॉप्युलेशन आपल्या भारतामध्ये राहतं. याचा अर्थ काय, तर 2.4% एवढ्या जिओग्राफिकल एरिया जो आहे त्या एरियावरती 17% पॉप्युलेशन लिव्ह करते आपल्या देशामध्ये. ओके, याचा अर्थ असा आहे की आपल्याकडची पॉप्युलेशन ही त्याच्या कॅपॅसिटीपेक्षा कितीतरी जास्त आहे. म्हणजे आपल्याकडे जेवढा एरिया आहे त्यापेक्षा, म्हणजे त्या ठिकाणी राहतील यापेक्षा कितीतरी जास्त पटीने आपल्याकडे पॉप्युलेशन आहे. पहा, ॲट द बिगिनिंग of this century India's population was 236 million. फक्त 236 मिलियन इतकं होतं, जे की 2001च्या सेन्सेसनुसार 1027 मिलियन इतकं झालेलं आहे. पहा, अशा पद्धतीचे चेंजेस तुम्हाला पाहायला मिळतात या पॉप्युलेशनमध्ये. तर या ठिकाणी आपल्याला व्यवस्थित स्टडी करण्याकरिता किंवा प्रत्येक गोष्टीची पॉप्युलेशनमधल्या डिफरन्सेसची व्यवस्थित स्टडी होण्याकरिता आपण या सगळ्या पॉप्युलेशनला किंवा या रेट्सला, या सगळ्या माहितीला डिवाईड केलेलं आहे 4 पार्ट्समध्ये, म्हणजे 4 फेजेसमध्ये आपण डिवाईड केलेलं आहे. तर फर्स्ट फेज जे येते पहा, या ठिकाणी इन डिटेलमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. सी ग्रोथ ऑफ पॉप्युलेशन इन इंडिया. या ठिकाणी 4 कॉलम्स तुम्हाला दिसत आहेत. फर्स्ट कॉलम आहे सेन्सेस इयर, सेकंड कॉलम आहे पॉप्युलेशन इन मिलियन्स, अँड थर्ड कॉलम इज इन्क्रीज ऑर डिक्रीज. कितीने इन्क्रीज झालेलं आहे पॉप्युलेशन, जर डिक्रीज झाले असेल तर डिक्रीज कितीने झाले पहा, हे पण मिलियन्समध्ये आहे. देन पर्सेंटेज इन्क्रीज ऑर डिक्रीज, किती पर्सेंटनी डिक्रीज आणि इन्क्रीज झालेलं आहे, तर हे पर्सेंटेजमध्ये आहे. येते लक्षात. तर हे कॉलम तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. एक मिनिट. ओके, या पद्धतीचे हे कॉलम्स या ठिकाणी आहेत. ओके, तर पहा, हा जो पूर्ण डाटा आहे तो डिवाईड करण्यात आलेला आहे 4 पार्ट्समध्ये. का करण्यात आलेलं आहे, कारण अंडरस्टँडिंग, बेटर अंडरस्टँडिंग होण्याकरिता आपण काय केलेलं आहे, या सगळ्या डाटाला डिवाईड केलेलं आहे. तर 1891 1921 म्हणजे या 30 वर्षाच्या काळाला एका पार्टमध्ये, एका फेजमध्ये डिवाईड करण्यात आलेलं आहे. 1891 to 1921. ओके, तर याला स्टॅग्नंट पॉप्युलेशन असं म्हटलं जातं. या ठिकाणी जे पॉप्युलेशन होतं ते स्टॅग्नंट प्रकारचं तुम्हाला मिळेल पाहायला. त्यानंतर 1921 to 1951 हा 30 वर्षाचा काळ हा स्टडी ग्रोथ रेट होता. या ठिकाणी जी ग्रोथ रेट तुम्हाला पाहता येईल ती स्टडी या पद्धतीची ग्रोथ होती. त्यानंतर 1951 1981 1951 ते 1981चा काळ, यानंतरचा काळ कोणता आहे, 1951 ते 1981चा काळ, ज्यामध्ये जी रेट होती, जी पॉप्युलेशनची ग्रोथ रेट होती ती रॅपिड हाय ग्रोथ अशी पाहायला मिळते. रॅपिडली हाय, एकदम जास्त प्रमाणात या ठिकाणी पॉप्युलेशनमध्ये वाढ होऊ लागली होती. याचं रिझन वगैरे आपण या ठिकाणी पाहणार आहोत. त्यानंतर 1981 to 2011 जे लास्ट सेन्सेस झालेलं आहे, जे लास्ट जनगणना झालेली आहे ती 2011मध्ये झालेली आहे आपली. तर 1981 ते 2011 हा एक काळ आपण या ठिकाणी शेवटचा 4th फेज म्हणून स्टडी करतो. या ठिकाणी जी ग्रोथ रेट पाहायला मिळते ती हाय ग्रोथ विथ डेफिनेट साइन ऑफ अ स्लोईंग डाऊन, अशा पद्धतीची तुम्हाला या ठिकाणी ग्रोथ रेट पाहायला मिळते. लेट्स सी द फर्स्ट फेज
दॅट इज 1891 to 1921. ओके, तर या काळामध्ये पहा पॉप्युलेशन इन मिलियन्स कसं आहे आणि त्याचबरोबर इन्क्रीज झालेला आहे की डिक्रीज झालेला आहे अँड पर्सेंटेज इन्क्रीज झाले डिक्रीज झाले. तर 1891चा काळ आहे, त्यामुळे या ठिकाणी इन्क्रीज और डिक्रीज किंवा पर्सेंटेज इन्क्रीज डिक्रीज या सगळ्यांची या ठिकाणी आपल्याला माहिती असणार नाही. सो पॉप्युलेशन इन मिलियन्स म्हणजे किती पॉप्युलेशन होतं पहा 1891मध्ये, तर ते 236 मिलियन 236 मिलियन होतं. किती होतं 236 मिलियन होतं, जे पुढे जाऊन म्हणजे की आपल्याला असं पाहता येईल की 1921 पर्यंत किती झालेलं आहे 251 मिलियन 251 मिलियन इतकं वाढलेलं आहे. ओके, तर हे नॉर्मल या ठिकाणी काय म्हणता येईल तुम्हाला की एवढं जेवढे की आज आपल्याला पाहायला मिळतं तितका फरक या ठिकाणी झालेला नव्हता. फक्त 15 मिलियननी या ठिकाणी काय झालेलं आहे तर पॉप्युलेशन आपल्याला वाढलेलं दिसतं. येते लक्षात 236चं 251 म्हणजे 15%, 15 मिलियननी या ठिकाणी काय झालेलं आहे पॉप्युलेशन तुम्हाला वाढलेलं दिसतं. त्याचबरोबर पहा द कंपाऊंड ॲन्युअल ग्रोथ रेट वॉज निग्लिजिबल. कंपाऊंड ॲन्युअल ग्रोथ रेट ही 0.19 इतकी होती. काय म्हटलेलं आहे याला कंपाऊंड ॲन्युअल ग्रोथ रेट किती आहे 0.19%, जी की निग्लिजिबल आहे असं म्हटलेलं आहे. तर ती पर्सेंटमध्ये आहे पर ॲनम फॉर द पिरियड. या पूर्ण 30 वर्षाच्या काळामध्ये किंवा प्रत्येक वर्षी किती ग्रोथ रेट होती तर 0.19 इतकी तुम्हाला ग्रोथ रेट पाहायला मिळते. पहा द ग्रोथ ऑफ द पॉप्युलेशन was held in check by the prevalence of a high death rate against a high birth rate. ओके, काय होतं या ठिकाणी पहा तर हाय डेथ रेट होती. हा जो काळ होता 30 वर्षाचा काळ जो तुम्ही म्हणताय 1891 ते 1921चा, तर यामध्ये हाय बर्थ रेट तर होती बट त्याचबरोबर हाय डेथ रेटसुद्धा पाहायला मिळते. म्हणजे काय तर बर्थ अँड डेथ रेट्स वेअर मोर ऑर लेस इक्वल ड्युरिंग दिस पिरियड. इंडिया वॉज इन द स्टेज of demographic transition in this period marked by staggered population. ओके, तर अशा पद्धतीची पॉप्युलेशन आपल्याला या 4 वर्षाच्या काळामध्ये पाहायला मिळते. म्हणजे काय हाय बर्थ रेट अँड हाय डेथ रेट असं असल्यामुळे या ठिकाणी जी पॉप्युलेशनमध्ये वाढ झाली आहे ती इतकी जास्त आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत नाही, कारण ती जवळजवळ सेम होती. नाव सी द नेक्स्ट 30 इयर्स 1921 to 1951. 1921 पासून 1951च्या काळामध्ये काय झालेलं आहे पहा. या पुढील काळामध्ये द पॉप्युलेशन ऑफ इंडिया ग्रीव फ्रॉम 251 मिलियन इन 1921 टू 361 मिलियन इन 1951. 251 मिलियनपासनं कितीपर्यंत वाढलेली आहे तर 361 मिलियन इतकी झालेली आहे. 251वरनं किती झालेली आहे तर 361 मिलियन या ठिकाणी पॉप्युलेशन वाढलेली आहे. म्हणजे यामध्ये इन्क्रीज और डिक्रीज, तर इन्क्रीज झालेला आहे. किती मिलियन्सनी इन्क्रीज झालेला आहे 110 मिलियन्सनी आपलं पॉप्युलेशन या ठिकाणी वाढलेलं आहे असं स्पष्ट दिसतं. येते लक्षात. द कंपाऊंड ग्रोथ रेट ऑफ पॉप्युलेशन वॉज 1.22% पर ॲनम विच कॅन बी कन्सिडर्ड ॲज मॉडरेट. ओके, या ठिकाणी 0.19 म्हणजे 0.19पासनं 1.22% 1.22% या ठिकाणी काय झालेलं आहे तर पॉप्युलेशन आपली वाढलेली आहे. म्हणजे पर ॲनम रेट किती होता तर 1.22% इतका पर ॲनम रेट आहे आणि पॉप्युलेशन 110 मिलियननी वाढलेली आहे. म्हणजे या ठिकाणी मॉडरेट झालेला आहे आपल्या रेटमध्ये. द मेन रिझन फॉर द इन्क्रीज इन पॉप्युलेशन ग्रोथ रेट वॉज अ डिक्लाइन इन अ डेथ फ्रॉम 49,000 टू 27%. या पद्धतीचं या ठिकाणी जी रेट आहे किंवा पॉप्युलेशनमध्ये जी वाढ आहे यामध्ये काय झालेलं आहे इन्क्रीज झालेलं आहे. याचं मेन रिझन काय आहे तर या ठिकाणी जी डेथ रेट आहे ती कमी झालेली आहे. पर 1049 म्हणजे 1000 मागे 49 लोक मरायचे त्या काळामध्ये, तर ही
ही डेथ रेट कमी होऊन 27 लोकांपर्यंत आलेली होती. म्हणजे 1000मध्ये 27 लोक इतके काय होते त्या ठिकाणी मरत होते, म्हणजे तितके कमी रेट झालेला होता. अशा पद्धतीचा कमी रेट झाल्यामुळे त्या ठिकाणी पॉप्युलेशनमध्ये वाढ झालेली पाहायला मिळते. या ठिकाणी बर्थ रेटसुद्धा याच पद्धतीची आहे, वाढ झालेलीच आहे. द फॉल इन डेथ रेट वॉज लार्जली ड्यू टू कंट्रोल ऑफ अ वाईड स्प्रेड एपिडेमिक्स. जे काही एपिडेमिक्स त्या काळामध्ये होते, फॉर एक्झाम्पल प्लेग होता, त्याच पद्धतीने स्मॉल पॉक्स होता, कॉलेरा होता. या पद्धतीचे जे रोग होते, म्हणजे प्लेग सगळ्यांनाच माहिती आहे, स्मॉल पॉक्स मीन्स वॉट, आपल्याकडे काजड्या वगैरे असतात त्या पद्धतीच्या, कॉलेरा आहे. तर या सगळ्या रोगामुळे म्हणजे की गावे वगैरे, तर हे रोग त्या काळामध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये होते. बट हा जो काळ आहे 30 वर्षाचा, या काळामध्ये ह्या रोगांवरती काय झालेलं होतं तर कंट्रोल चांगल्या पद्धतीतच झालं होतं. त्यामुळे जी डेथ रेट आहे ती काय झालेली होती, या ठिकाणी कमी झालेली होती आणि त्याचमुळे पॉप्युलेशनमध्ये वाढ झालेली आपल्याला पाहायला मिळते. विच टूक अ हेवी टूल ऑफ ह्युमन lives. India had started its entry into the second phase of a demographic transition during this period, which marked a steady but low growth rate of population. ओके, स्टेडी ही म्हणता येईल किंवा लो ग्रोथ रेट होती या ठिकाणी पॉप्युलेशनमध्ये. ओके, तर हा सेकंड फेज तुम्हाला पाहायला मिळतो, जो 1921 ते 1951चा काळ तुम्हाला म्हणता येईल. त्यानंतर पहा 1951 ते 1981च्या काळामध्ये काय झालं. आता आपण पाहू पुढचे 30 वर्ष. द पॉप्युलेशन ऑफ इंडिया ग्रीव फ्रॉम 361 million in 1951 to 683 million in 1981. तर 1951मध्ये जे 683 मिलियन होतं ते ग्रोथ या ठिकाणी, ते इतकं पॉप्युलेशन वाढून या ठिकाणी तुम्हाला किती पाहायला मिळतं, तर या ठिकाणी पॉप्युलेशन वाढून 683 मिलियन पाहायला मिळतं. 361 मिलियनवरनं 683 मिलियनपर्यंत या ठिकाणी पॉप्युलेशन वाढलेलं पाहायला मिळतं या 30 वर्षाच्या काळामध्ये. इन अदर वर्ड्स, देर वॉज अ रेकॉर्ड ग्रोथ ऑफ पॉप्युलेशन बाय 322 मिलियन. कितीने वाढ झालेली आहे, 322 मिलियननी वाढ या ठिकाणी पाहायला मिळते. हे जे थर्ड फेज आहे या काळामध्ये तर पॉप्युलेशन खूपच जास्त वाढलेली आहे. जी पूर्वी 110ने वाढली होती ती आता 322 मिलियननी वाढलेली आहे. येते लक्षात, म्हणजे या ठिकाणी परत वाढ खूप जास्त प्रमाणात पाहायला मिळते. दिस गिव्ज अ कंपाऊंड ॲन्युअल ग्रोथ रेट ऑफ 2.14%, which is nearly double the growth rate of the previous phase. ओके, तर मागचा जो काळ होता त्याच्या एकदम डबल पॉप्युलेशन या ठिकाणी वाढलेली पाहायला मिळते आणि पर ॲनम म्हणजे प्रत्येक वर्षीची जी ग्रोथ रेट आहे ती 2.14 इतकी पाहायला मिळते, जी की लास्ट फेजमध्ये किती होती, 1.22% होती. याचं रिझन काय बघा. विथ द ॲडव्हेंट ऑफ प्लॅनिंग, द एक्सटेन्शन ऑफ हॉस्पिटल्स अँड मेडिकल फॅसिलिटीज वॉज अंडरटेकन ऑन अ बिग स्केल अँड दिस मेजर्स ऑफ डेथ कंट्रोल रिझल्टेड इन अ फर्दर अँड शार्प डिक्लाइन ऑफ डेथ रेट टू अ लेवल ऑफ 15 per 1000. व्हॉट हॅपन, तर या काळामध्ये बेटर मेडिकल अँड हॉस्पिटल्स फॅसिलिटी मिळालेल्या होत्या, त्यामुळे जी की आपली डेथ रेट होती जी लास्ट फेजमध्ये 49 per 1000 म्हणजे हजारामागे 49 लोक मरायचे, ते कमी होऊन 27पर्यंत आली होती. आणि या काळामध्ये या 30 वर्षाच्या काळामध्ये तिसऱ्या फेजमध्ये ती 15% आलेली आहे. म्हणजे 27पासनं 15%पर्यंत 27 लोकांपासनं 15 लोकांपर्यंत आलेली तुम्हाला पाहायला मिळते. म्हणजे काय तर 49पासनं 27, 27पासनं 15, म्हणजे या ठिकाणी परत आपली जी डेथ रेट आहे ती कमी झालेली आहे. रिझन्स आहे त्याचे चांगले हॉस्पिटल्स आणि मेडिकल फॅसिलिटीज. तर यामुळे काय झालं तर जी डेथ रेट आहे ती कमी झालेली आहे, त्यामुळे पॉप्युलेशनमध्ये खूप जास्त प्रमाणात वाढ पाहायला मिळते. बट द बर्थ रेट फेल व्हेरी steadily from 40 to 37 per 1000 ड्युरिंग दिस पिरियड. ओके, तर बर्थ रेटमध्ये जे कमीपणा आलेला आहे किंवा बर्थ रेट जी कमी झाली आहे ती 40पासून 37पर्यंत, म्हणजे फारच निग्लेजेबल या ठिकाणी बर्थ रेटमध्ये घट झालेली आहे. म्हणजे 40 per 1000, 1000मागे 40 जे होते ते 37पर्यंत पाहायला मिळतात. ओके, तर या पद्धतीमुळे
त्या ठिकाणी काय झालेलं आहे तर वाढ झालेली आहे, पॉप्युलेशनमध्ये वाढ तुम्हाला पाहायला मिळते. ओके, नाव सी ड्युरिंग 1981 टू 2011. आता पाहू आपला चौथा फेज कशा पद्धतीचा होता या ठिकाणी. ओके, तर चौथा फेजमध्ये तुम्हाला पाहायला मिळतं इंडिया एंटर द फोर्थ फेज ऑफ हाय पॉप्युलेशन ग्रोथ विथ अ डेफिनेट साइन ऑफ स्लोविंग डाऊन. ओके, कमी होत गेलेलं आहे या ठिकाणी पॉप्युलेशन, बट जितकं हवं तितक्या प्रमाणात नाही. ओके, टोटल पॉप्युलेशन इन्क्रीज्ड फ्रॉम 683 million in 1981 to 1210 million in 2011, indicating an increase of 77.2% during the 30-year period. ओके, या ठिकाणी जे पॉप्युलेशन तुम्हाला पाहायला मिळतं ते मोठ्या प्रमाणात वाढलेलं पाहायला मिळतं. Okay, now see during the decade 1991-2001 population grew from 844 million 844 मिलियनपासून 1027 मिलियनपर्यंत तुम्हाला या ठिकाणी काय पाहायला मिळतं तर पॉप्युलेशनमध्ये वाढ पाहायला मिळते. अँड इन्क्रीज ऑफ 183 मिलियन 183 मिलियननी एकदम वाढ या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळते. ओके, तर अशा पद्धतीची वाढ या ठिकाणी आहे. बऱ्याच ठिकाणी तुम्हाला 183 मिळेल, बऱ्याच ठिकाणी 181 पाहायला मिळेल. ओके, सो अशा पद्धती ॲप्रॉक्सिमेटली अशा पद्धतीची वाढ त्या ठिकाणी झालेली तुम्हाला पाहायला मिळेल. ओके, द ॲन्युअल ॲव्हरेज रेट ऑफ ग्रोथ रजिस्टर्ड अ डिक्लाइन टू 1.93%. ओके, किती आहे 1.93% तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळते. देर इज अ फर्दर डिक्लाइन इन द पॉप्युलेशन ग्रोथ टू 1.64% ड्युरिंग 2001 and 11. हा जो आपला शेवटचा 10 वर्षाचा काळ होता त्या काळामध्ये 1.64% इतकं तुम्हाला काय पाहायला मिळते तर ग्रोथ रेट पाहायला मिळते, म्हणजे जी की कमी झालेली आहे. ओके, असे पूर्ण ओव्हरऑल पाहता आपली जी रेट आहे ती कमी होत चाललेली आहे. 1.93% आता काय झालेली आहे 1.64% पर्यंत आलेली आपल्याला पाहायला मिळते. ओके, in the figure as given above, note that since 1971 decadal growth rate of population has been consequently declined and has come down from 24.8 in 1961-72 to 17.64 during 2001 and 2011. पहा या ठिकाणी 1961-71 मध्ये जी आपली पॉप्युलेशनची रेट होती ती किती होती 24.8 होती. पहा 1 सेकंड, या ठिकाणी आहे 24.8%, 24.7% अशी या ठिकाणी रेट तुम्हाला पाहायला मिळते, जी आता किती आहे 17.64% आहे, जे की आपल्यासाठी बेटर पाहायला मिळते. ओके, अशा पद्धतीने आपण म्हणू शकतो की आपले जे पॉप्युलेशन आहे त्या रेटमध्ये घट होत चाललेली आहे. ओके, नाव सी दिस इज अ कंपाऊंड ॲन्युअल ग्रोथ रेट. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता या पूर्ण फिगरमध्ये तुम्हाला 1921 किती रेट होता, परत 1921 किती रेट होता, 1951 1981 1991 आणि 2001 या पद्धतीचे रेट तुम्हाला या ठिकाणी पाहता येतील व्यवस्थितरित्या. ओके, तर या फॉर्मॅटमध्ये सर्व इन्फॉर्मेशन दिलेली आहे आणि आपण पूर्णपणे रीड केलेली आहे ही इन्फॉर्मेशन अबाउट द पॉप्युलेशन. ओके, नाव सी दिस इज अ पॉप्युलेशन. ओके, तर या पद्धतीचा ग्राफ या ठिकाणी आहे. या ग्राफवरनं देखील तुम्हाला आयडिया येईल की कशा पद्धतीने रेट वगैरे किंवा पॉप्युलेशन या ठिकाणी वाढलेलं आहे किंवा कमी झालेलं आहे. बघा, तर या पहिल्यामध्ये तुम्हाला पॉप्युलेशन व्यवस्थित दिलेले आहे. तुम्ही या पहिल्या ग्राफमध्ये व्यवस्थित स्टडी करू शकता की कशा पद्धतीने आणि किती रेटनी वाढ झालेली आहे. या ठिकाणी पर्सेंटेजमध्ये व्यवस्थित दिलेलं आहे. तर दोन्ही ग्राफ व्यवस्थित स्टडी केलात तर तुम्हाला ही इन्फॉर्मेशन आणखीन डिटेलमध्ये समजावून घेता येईल. ओके, so let's see the next one, that is average annual birth and death rates in India. ओके, तर हे annual birth and death rates आहेत. ओके, so rate of growth of population is a function of a birth rate and death rate. एवढं तरी क्लिअर आहे, म्हणजे रेट
ऑफ ग्रोथ ऑफ पॉप्युलेशन हे कशाचं फंक्शन असतं, बर्थ रेट अँड डेथ रेटचं असतं. कॉन्सिक्वेंटली व्हेरिएशन्स इन बर्थ रेट अँड डेथ रेट कॅन प्रोव्हाइड अन एक्सप्लेनेशन ऑफ द ॲक्सिलरेशन ऑफ पॉप्युलेशन ग्रोथ एक्सपिरियन्स्ड इन इंडिया. ओके, सो हा पूर्ण डाटा तुम्ही व्यवस्थित स्टडी केला तर तुमच्या लक्षात येईल की कशा पद्धतीच्या बर्थ रेट अँड डेथ रेट होत्या आपल्या या पूर्ण काळामध्ये. म्हणजे 1991 पासनं पूर्ण 2011पर्यंतच्या बर्थ अँड डेथ रेट तुम्हाला या ठिकाणी दिलेल्या आहेत. तर या तुम्ही स्टडी केला तर तुम्हाला पूर्णपणे लक्षात येईल की कशा पद्धतीने चेंजेस झालेले आहेत. ओके, सी So this table number 2 clearly reveals that the growth of population was held in check by the high birth rate and high death rates prevalent in India before 1921. Okay, it is clear that 1921च्या अगोदरचा काळ हाय बर्थ रेट अँड हाय डेथ रेटचा होता. बघा या ठिकाणी आहे व्यवस्थित तुम्ही पाहिलात तर 1921-30 हा जो काळ आहे त्याच्या अगोदरचा हा जो पिरियड आहे पूर्ण, तर यामध्ये तुम्हाला जी रेट आहे ती कशी पाहायला मिळते, बर्थ रेटसुद्धा हाय आहे आणि डेथ रेटसुद्धा हाय आहे. येते लक्षात. तर तुम्हाला काय म्हणता येईल की या ठिकाणी ज्या रेट्स आहेत त्या कशा आहेत, हाय आहेत 1921च्या अगोदरच्या काळामध्ये. ओके, त्यानंतरचा काळ पहा. बर्थ रेट ड्युरिंग 1901 to 1921 फ्लक्च्युएटेड बिटवीन 46 and 49% कॉन्सिक्वेंटली. ओके, तर या ठिकाणी काय झालेलं आहे तर कमी झालेला तुम्हाला पाहायला मिळतो. म्हणजे या ठिकाणी बदल आहे. बघा कशा पद्धतीचा आहे. बर्थ रेट ड्युरिंग 1901 ओके 1901 ते 1921चा काळ फ्लक्च्युएटेड बिटवीन 46 and 49 per 1000 and the death rate between 42 and 48. ओके, अशा पद्धतीचा तुम्हाला बर्थ अँड डेथ रेट या ठिकाणी 1901 ते 1921च्या काळात पाहायला मिळते. अ क्लिअर फॉल इन डेथ रेट इज नोटिसेबल. या ठिकाणी जे डेथ रेट आहे ते क्लिअरली कमी झालेले तुम्हाला पाहता येतील. ओके, पहा या ठिकाणी 1921चा जो काळ आहे किंवा 1901 ते 1921चा जो काळ आहे या ठिकाणी जी रेट आहे ती कशी झालेली आहे, डेथ रेट या ठिकाणी कमी झालेली पाहायला मिळते. स्पष्टपणे 42वरनं 36पर्यंत आलेली तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळते है ना. डेथ रेट विच स्टूड ॲट 48.6 per 1000 in 1911 to 20 came down to 18.9 during 1961 to 70. 1911 पासनं पहा या ठिकाणी आहे 1911 पासनं आपल्याला पाहिजे आहे किती 1961 ते 70. ओके, 1970 म्हणजे या ठिकाणचा जर तुम्ही व्यवस्थित अभ्यास केला तर तुम्हाला लक्षात येईल की आपली जी पूर्ण रेट होती डेथ रेट जी होती ती कमी झालेली आढळते. पहा या ठिकाणी किती होती 48.6%वरनं 19.2%पर्यंत आलेली तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळते. वन सेकंड, आय विल रीड दिस. ओके, सी या ठिकाणी बघा कशा पद्धतीने तुम्हाला पाहता येईल 48 पासून कमी होऊन ही 19.2% पर्यंत कमी झालेले मिळते. म्हणजे 1911 पासून 1961 पर्यंत डेथ रेटमध्ये कशा पद्धतीचा घट झालेला आहे है ना, या पद्धतीचा घट तुम्हाला पाहायला मिळतो या ठिकाणी. ॲज अगेन्स्ट इट द बर्थ रेट शोड अ स्लाइट डिक्लाइन. परंतु काय झालेलं आहे या ठिकाणी बर्थ रेटमध्ये जे डिक्लाइन झालेलं आहे ते स्लाइट डिक्लाइन आहे. जेवढं व्हायला पाहिजे तेवढा नाही. जेवढा डेथ रेट कमी झालेला आहे तेवढा बर्थ रेट कमी झालेला दिसत नाही. ऑफकोर्स कमी झाला आहे परंतु जितका व्हायला पाहिजे तितका कमी झालेला नाही. सो डेथ रेट हॅज फर्दर फॉलन टू लेवल ऑफ 7.1 per 1000. शेवटी पहा कितीपर्यंत आलेला आहे 7.1 पर्यंत डेथ रेट कमी झालेली तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळते. बट जी बर्थ रेट आहे ती किती आहे 21.8% आहे. म्हणजे काय तर डेथ रेट फारच रॅपिडली कमी होत आहे परंतु या ठिकाणी बर्थ रेट तितक्याच रेटनी कमी होताना तुम्हाला दिसणार नाहीत. ओके, सो प्रियर टू 1921 इंडिया वॉज इन अ फर्स्ट स्टेज. कशामध्ये होता फर्स्ट स्टेज, जे आपण डेमोग्राफिकल ट्रान्झिशन्स पाहिले त्याच्या फर्स्ट स्टेजमध्ये होता है ना. बट फ्रॉम 1921
onwards, it has entered into the second stage of demographic transition, in which the high growth potential of population was realized as a high actual growth of population. ओके, तर तुम्हाला डेमोग्राफिकल ट्रान्झिशन जर व्यवस्थित समजलेलं असेल तर कळत असेल की मी नेमकं काय म्हणते. एका स्टेजमधनं दुसऱ्या स्टेजमध्ये, दुसऱ्या स्टेजमध्ये मधनं तिसऱ्या स्टेजमध्ये, म्हणजे पहिला स्टेज हा हाय बर्थ अँड हाय डेथचा होता. सेकंड स्टेज हा कसा होता, तर त्या ठिकाणी हाय बर्थ रेट परंतु डेथ रेट ही कशी लो झालेली होती त्या ठिकाणी. अशा पद्धतीचा तुम्हाला पाहायला मिळतो. तर हे सगळं तुम्हाला या पूर्ण इन्फॉर्मेशनवरनं समजू शकतं. नाव लुक ॲट द थर्ड टेबल, दॅट इज बर्थ अँड डेथ रेट्स 2010 फॉर 15 मेजर स्टेट ऑफ इंडिया. जर तुम्ही हे 15 स्टेट आहे त्यांचा अभ्यास केला तर तुम्हाला लक्षात येईल की भारतामध्ये कुठले असे राज्य आहेत ज्या ठिकाणी डेथ रेट ह्या किंवा बर्थ रेट ह्या तुम्हाला हाय पाहायला मिळतील. ओके, हा डाटा तुम्ही स्वतः रीड केलात तरी तुम्हाला समजेल. Now come to the table number 4, mean age at marriage in the selected countries. ओके, सिलेक्टेड कंट्रीजमधलं एज कसं आहे, मॅरेजचं एज तुम्हाला कशा पद्धतीचं पाहायला मिळतं. आपल्याकडे हा बेसिक प्रॉब्लेम आहे. कोणता प्रॉब्लेम आहे की आपल्याकडे लग्न लवकर होतात, त्यामुळे काय तर पॉप्युलेशनमध्ये वाढ जी होते ती फास्ट होते, येते लक्षात. पण तुम्ही त्याच पद्धतीने जर इतर देशांसोबत कंपॅरिझन केलं तर तुम्हाला लक्षात येईल की त्यांच्याकडे ज्या मॅरेज रेट आहेत किंवा मॅरेजच्या ज्या रेट आहेत किंवा कोणत्या एजला मॅरेज होतं, तर त्या पद्धतीने आपल्या देशामध्ये फारच लवकर मॅरेजेस होतात हे तुमच्या लक्षात येईल. पहा या चार्टवरनं नॉर्वेमध्ये मेलसाठी 28चं एज आहे आणि फिमेलसाठी 24 आहे. ईस्ट जर्मनी, फ्रान्स, जापान यांचं पाहिलं तर आपल्यापेक्षा कितीतरी जास्त तुम्हाला पाहायला मिळतं. इंडियामध्ये मात्र कसं आहे, 1921मध्ये असं सांगितलेलं आहे की 20 वर्षाचा मुलाचं लग्न व्हायचं आणि मुलींचं मात्र 13व्या वर्षीच लग्न केलं जायचं. तर 1961पर्यंत सिच्युएशन थोडीशी बेटर म्हणताच येणार नाही, तर थोडी सुधारली होती, 21 आणि मुलींसाठी 15. पण 2001मध्ये 22 आणि 18 अशा पद्धतीचं तुम्हाला पाहायला मिळतं. आजही आपली रेट ही चांगली सुधारलेली आहे, बट जे छोटे विलेजेस आहेत त्या ठिकाणी स्टील अजूनही 16 वर्षापर्यंतच्या मुलीचे लग्न केले जातात. ओके, तर अशा पद्धतीचा डाटा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो. नाव सी द टेबल नंबर 5 विच इज रिलेटेड टू एज स्पेसिफिक फर्टॅलिटी रेट्स इन इंडिया. ओके, तर फर्टॅलिटी रेट्स कशा पद्धतीचे आहेत बघा. या ठिकाणी TFR म्हणजे टोटल फर्टिलिटी रेट आहे, GFR म्हणजे जनरल फर्टिलिटी रेट तुम्हाला पाहायला मिळते. जर कंपॅरिझन केलं तर तुम्हाला व्यवस्थित या गोष्टी या ठिकाणी स्टडी करायला मिळतील. सी, fertility seems to have a strong correlation with the educational level of the मदर. ओके, एज्युकेशनल लेवल ऑफ द मदर मीन्स वॉट, की जर एज्युकेटेड फिमेल असेल तर तिची जी सांभाळण्याची किंवा सॅनिटायझेशनची पद्धत असू द्या किंवा केव्हा कुठल्या वेळेला बर्थ व्हायला पाहिजे, या सगळ्या गोष्टी आहेत त्या त्यांना जास्त व्यवस्थित माहिती असतात. त्यामुळे एज्युकेशन लेवलसोबत या गोष्टी मॅच केल्या जातात. ओके, सो सेन्सस ऑफ इंडिया 2011 रिव्हिल्स दॅट द टोटल फर्टिलिटी ऑफ इलिटरेट वुमन फॉर इंडिया इज 3.3. ओके, किती होती, 3.3 इतकी होती. कोणाची, इलिटरेट विमेनसाठी सांगितलेलं आहे. इट डिक्लाइन्स टू 3.7 फॉर विमेन विथ एज्युकेशनल लेवल, लिटरेट लेवल बरोबर, बट लेस दॅन द मिडल स्कूल. इट फर्दर डिक्लाइन्स टू 2.1 फॉर मिडल बट नॉट मॅट्रिक. ओके, मॅट्रिकपर्यंत नाही. अँड इज द लोवेस्ट 1.6 फॉर विमेन with educational level graduate and above. Okay, fertility in every category was higher in rural areas than in urban areas. हे तर ऑफकोर्स असणार आहे की रुरल एरियामध्ये फर्टिलिटी कशी असणार आहे, तर डिफरंट असणार आहे दॅन अर्बन एरियाज. डाटा पब्लिश्ड बाय गव्हर्नमेंट क्लेम्स फर्दर डिक्लाइन इन ओव्हरऑल फर्टिलिटी, डिक्लाइन्स इन अ शार्प among educated
विमेन, ज्या एज्युकेटेड विमेन आहेत त्यांच्यामध्ये फर्टिलिटी ही कमी झालेली पाहायला मिळते. बिकॉज ऑफ द एज्युकेशन त्यांना प्रत्येक गोष्टीचं नॉलेज त्या ठिकाणी मिळालेलं असतं, त्यामुळे ते डिसिजन मेकिंगमध्ये परफेक्ट असतात, ज्या लिटरेट झालेल्या विमेन असतात. ओके, नाव कम टू द 6 नंबर टेबल, दॅट इज टोटल फर्टिलिटी बाय विमेन्स एज्युकेशनल लेवल इन इंडिया. ओके, तर आपण या ठिकाणी पाहणार आहोत की ज्या शिकलेल्या आहेत त्यांच्यासाठीची फर्टिलिटी रेट कशी आहे आणि ज्या शिकलेल्या नाहीत त्यांच्यासाठी कशी आहे बघा. अकॉर्डिंग टू सेन्सस कमिशनर 2001, there is a positive correlation between population growth rate and the child population in the age of 0-6, okay, which is related to the child group. Okay, now see, come to the table number 6, that is related to the women's educational level in India. So illiterate साठी किती आहे बघा आणि लिटरेट साठी किती आहे पहा. तर या ठिकाणी 3.3% 2011 मध्ये होता, लिटरेट साठी 2.1% होता. लिटरेट बिलो मिडल साठी 2.5% आणि मिडल बट बिलो मॅट्रिक साठी 2.2% होता. या पद्धतीचा रेट तुम्हाला या ठिकाणी तुम्ही स्वतः रीड केलं तरी समजून येईल. फक्त हे तुम्हाला कळलं पाहिजे की फर्टिलिटी म्हणजे काय आणि वुमेन्स एज्युकेटेड असतील तर त्यांची फर्टिलिटी रेट ही कमी होत असते. पहा, दिस इज डाटा रिलेटेड टू the state. Okay, now see, percentage of the child population in the age group of 0-6 to total population in selected state. Okay, केरला मध्ये किती आहे, तमिळनाडू मध्ये किती आहे. ऑलवेज केरला तुम्हाला टॉपवरती पाहायला मिळेल या सगळ्यात चांगल्या गोष्टीमध्ये, कारण तिकडे जे एज्युकेशनल रेट आहे, जे लिटरेसी रेट आहे तो जास्त आहे आपल्या इकडच्या सगळ्या रेट्सपेक्षा, है ना. त्यामुळे तिकडचा जो रेट आहे किंवा रिलेटेड टू द फर्टिलिटी असू द्या किंवा चाइल्डशी रिलेटेड असू द्या, या सगळ्यामध्ये केरळ हे आपल्याला चांगल्या पद्धतीने वर्क करताना दिसतं. त्याचं रिझन देखील तिकडचे जे पीपल आहेत ते जास्तीत जास्त लिटरेट असलेले तुम्हाला पाहायला मिळतात. ओके, सो दिस डाटा इज ऑल्सो रिलेटेड टू दिस. ओके, तर 0-6 टू टोटल पॉप्युलेशन म्हणजे जे की 0 to 6 मधील एज ग्रुपमध्ये आहेत अशा चाइल्डचं पॉप्युलेशन कसं आहे पहा. अकॉर्डिंग टू सेन्सस कमिशनर 2001, देर इज अ पॉझिटिव्ह कोरिलेशन बिटवीन पॉप्युलेशन ग्रोथ रेट अँड द चाइल्ड पॉप्युलेशन इन एज ग्रुप 0 to 6. In India, the proportion of children in the age group of 0 to 6 declined from 17.94% in 1992 to 15.93% in 2001. ओके, अँड 13.12% इन 2011. तर 2011 येता येता हे किती झालेलं आहे, 13.12पर्यंत 13.12पर्यंत आलेलं पाहायला मिळतं, जे की डिक्लाइन झालेलं आहे टोटली या ठिकाणी. ओके, अ फॉल इन अ proportion of children in the age group 0 to 6 is indicative of a fall in fertility. ओके, कशामध्ये फॉल झालेला आहे, फर्टिलिटीमध्ये या ठिकाणी फॉल झालेला पाहायला मिळतो. इन केरला, तमिळनाडू, आंध्र प्रदेश, कर्नाटका, गुजरात अँड हरियाणा, द पर्सेंटेज ऑफ पॉप्युलेशन इन द एज ग्रुप 0 to 6 is below the national average, while in a state like Meghalaya, Rajasthan, Uttar Pradesh, Bihar, Jharkhand, Madhya Pradesh, it is much higher than the national average. Okay, so it is clear that आपल्याकडे जे ॲव्हरेज आहे त्याच्यापेक्षा जास्त पाहायला मिळतं. इंडियाचा ॲव्हरेज किती आहे बघा, 17.94% इतकं होतं 1991 तेच 2011 13.12% आलेलं आहे. तर हे जे वरती दाखवलेले सगळे जे स्टेट आहेत पहा, हे जे सगळे स्टेट आहेत तर हे आपल्याकडे जे ॲव्हरेज आहे त्यापेक्षा पण तुम्हाला कसे पाहायला मिळतात, कमी पाहायला मिळतात. आणि हे जे स्टेट आहेत ते सगळे आपल्याकडे असलेल्या ॲव्हरेज रेटपेक्षा जास्त पाहायला मिळतात. ओके, सो इट्स अबाउट टू द चिल्ड्रन बिटवीन 0 to 6 एज ग्रुप. ओके, तर अशा पद्धतीचा डाटा जो की रिलेटेड आहे आपल्या पॉप्युलेशनशी. तर हा पार्ट या ठिकाणी संपवतो जो की रिलेटेड होता आपला साईज ऑफ अ पॉप्युलेशन. ओके, सो नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण नेक्स्ट पॉईंट घेऊ या चॅप्टरमधला जो की फार इम्पॉर्टंट असणार आहे.